नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक चमचमीत अशी रेसिपी जिचं नाव आहे कोळंबी मसाला। आणि ही रेसिपी कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। तर सुरुवातीला आपण साहित्य बघूया। तर इथे आपण घेतला आहे अर्धा लिंबाचा रस, अर्धा टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ, अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आणि 1 किलो कोळंबी। तर मित्रांनो, कोळंबी छान स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून त्याला आपण छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे। तर इथे आपण साधारण अर्धा तास ठेवणार आहोत आणि अर्ध्या तासापेक्षा तुम्हाला जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकता। प्रत्येक कोळंबीला मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे। तर इथे तुम्ही बघू शकता हलक्या हाताने आपण कोळंबीला छान मॅरिनेट करून घेतलेला आहे। तर इथे आपण दुसरं साहित्य बघूया। इथे आपण घेतले आहेत 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 3 कांदे बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ, 3 ते 4 चमचे तेल, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे मालवणी मसाला, 3 ते 4 कोकम आणि अर्थातच मॅरिनेट केलेली कोळंबी। इथे आपण गॅस पेटवून त्यावर पॅन ठेवून पॅन आता व्यवस्थित तापला आहे तिथे आपण 3 ते 4 चमचे तेल ॲड करून घेऊया। या तेलामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, नंतर पाव चमचा हिंग। मित्रांनो, माशाच्या डिशमध्ये हिंग तुम्ही नक्की ॲड करून बघा। नंतर इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत। हे मिश्रण छान तेलामध्ये आपण परतायचं आहे। नंतर इथे आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करणार आहोत। चला तर मग मित्रांनो, इथे आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेऊया। कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। तर इथे कांदा आपण मध्यम गॅसवर छान परतून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता कांदा इथे आता लालसर होत आलेला आहे। तर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला ॲड करून घेऊया आणि पुन्हा कांदा व्यवस्थित मिक्स करून छान परतून घेऊया। तिथे आपण झाकण ठेवून 1-2 मिनिटं कांद्याला छान वाफून घ्यायचं आहे। कांदा लालसर होत आला की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचे आहेत। मित्रांनो, इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो याचीच ग्रेव्ही बनवायची आहे। त्यासाठी आपण इथे मीठ ॲड करून घेऊया। मिठामुळे कांदा आणि टोमॅटो शिजायला लवकर सुरुवात होते। तर झाकण ठेवून आपण छान परतून घेऊया। आता बघू शकता कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे। तर चमच्यानेच आपल्याला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे। तर इथे आपण 2 ते 3 चमचे मालवणी मसाला ॲड करायचा। मित्रांनो, तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही मसाला ॲड करू शकता। पुन्हा एकदा झाकण ठेवून मसाला व्यवस्थित शिजवून घेऊया। तुम्ही बघू शकता मसाल्याला आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे। मित्रांनो, या पाण्यामध्येच आपल्याला मसाला शिजवायचा आहे। आपण एक्स्ट्रा पाणी अजिबात ॲड करणार नाही आहोत। तर पुन्हा एकदा व्यवस्थित पाण्यामध्ये मसाला शिजवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता किती छान कलर त्याला आलेला आहे। आता आपण मॅरिनेट केलेली कोळंबी यामध्ये ॲड करूया। या कोळंबीला मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे। अगदी हलक्या हाताने छान आपण परतून घेऊया कोळंबी आणि झाकण ठेवून 5 मिनिटाला वाफ काढूया। वाफ काढल्यावर तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे। या पाण्यातच आपण कोळंबी ही शिजून घ्यायची आहे। तर पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं कोळंबी आपण वाफून घेऊया। मित्रांनो, कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही। तर इथे आपली डिश आता ऑलमोस्ट तयार आहे। तर आपण अर्धा चमचा गरम मसाला ॲड करून घेऊया यामध्ये आणि जी कोकम आहेत 3 ते 4 ती आपण ॲड करून घेऊया। त्यामुळे याला एक छान आंबटपणा येतो। आता भाकरीबरोबर खायला आपली कोळंबी मसाला ही रेसिपी ऑलमोस्ट तयार आहे। तर आपण वरनं फक्त थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया। तर मित्रांनो, येत्या रविवारी कोळंबी मसाला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। ती कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी घेऊनच जाऊ। धन्यवाद।